प्रिय शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे ॲग्रीफायजे आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये। शेतकरी मित्रांनो, आज आपण आपल्या चॅनलमध्ये पाहणार आहोत हे पहा माझ्या पाठीमागे जे बॅकग्राऊंडला दिसत आहे ह्या गवताविषयी थोडक्यात माहिती पाहणार आहोत। तर याला या ठिकाणी नाव आहे, काही ठिकाणी याला दसाडीचं गवत किंवा पवना गवत असे देखील म्हटले जाते। तर ह्या गवताचा वापर जर पाहिला तर गाई, म्हैस, शेळी पालन, बकरी पालन किंवा मेंढी पालन यामध्ये केला जातो। आता या चाऱ्याचं विशेष म्हणजे हा चारा कापल्यानंतर पुन्हा एक महिन्यामध्ये खाण्यास रेडी होतो। आता तुमचा साधारणतः ह्या चाऱ्याचा प्लॉट जर 5 ते 10 गुंठ्याचा असेल तर तुम्हाला शेवटपर्यंत कापणी जाऊपर्यंत साधारणतः 10 गुंठ्यामध्ये जर पाहिलं तर ह्या चाऱ्यावरती साधारणतः 10 ते 15 बकऱ्या जगू शकतात। आता हे पहा, आता हा चारा या ठिकाणी याला लागवड करून साधारणतः 3 महिने या ठिकाणी कंप्लीट झालेले आहेत। तर 3 महिन्यामध्ये या चाऱ्याची वाढ खूप जोमाने झाल्यामुळे साधारणतः 5 फूट याला हाईट गेलेली आहे। आता तुम्हाला हा खाली पडल्यामुळे त्याची हाईट जाणवणार नाही, तरी साधारणतः हे पहा एक काडीचं आपण या ठिकाणी दाखवूया। शेतकरी मित्रांनो पहा, याला एक साधारणतः ही हाईट इतकी हाईट 3 महिन्यामध्ये आलेली आहे। आणि हा थोडासा कापणीला लेट झाल्यामुळे याची साधारणतः पहिली कापणी ही 2 ते 2.5 महिन्यामध्येच व्हायला हवी होती, परंतु आता 3 महिने झाल्यामुळे याला पहा या ठिकाणी अशा प्रकारचे फुटवे या ठिकाणी निघलेले आहेत। म्हणजे हा पूर्ण वाढ झालेली आहे याची। या ठिकाणी पायाला मुळ्या वगैरे लागलेल्या आहेत पहिल्याच कापणीमध्ये। तर खूप चांगल्या प्रकारचा चारा आहे हा शेळी आणि जनावर पालनामध्ये। याला खूप आवडीने, शेळ्या तर खूप आवडीने खातात, याचा कुठलाही भाग या ठिकाणी। आता पहा, जर कापणी तुमची साधारणतः 3 ते 4 फूट वाढ झाल्यानंतर केली तर याची काडी ही शेळी पालनामध्ये वायाला जात नाही आणि पुरत लागणारा असा चारा आहे। तर तुम्हीही तुमच्या शेतामध्ये हा चारा करू शकता। तर याची लागवड पद्धत जर पाहिली तर याला लागवड पद्धत ही सरी पद्धतीमध्ये केली जाते। आता साधारणतः सरी करताना ती सरी कशी करायची आहे, सरीचं अंतर जर पाहिलं तर 2 फुटी आऊत जर असेल तुमच्याकडे तर त्या 2 फुटी आऊताला मोकळी जमिनीची मशागत झाल्यानंतर, नांगरणी, मोगडणी आणि पाळी घालून झाल्यानंतर 1-2 फुटी आऊताला तुम्ही दोरी वगैरे गुंडाळून सरी काढू शकता। आणि 2 फूट सरी केल्यानंतर याचा फायदा असा होईल, आणि याची लागवड पद्धत 2 बाय आणि प्रत्येक 2 कलमा किंवा काडीमधलं अंतर हे साधारणतः 1 वीत अंतर ठेवून करायचं आहे। म्हणजे 1 वीत अंतर ठेवल्यानंतर होतं काय, ज्यावेळेस फर्स्ट कापणी होते त्यावेळेस 1 वीत अंतर ठेवलेलं जे बेट असतं ते सेकंड कापणीला खूप जोरामध्ये वाढतं आणि चारा लवकर उपलब्धता होतो। आणि याच्यामध्ये याचं तण नियोजन करणंही गरजेचं ठरतं। आता 2 फुटी अंतरमध्ये आपण निवडण्याचा असा एक गुणधर्म आहे की ज्यावेळेस आपण गवत हे 2 ते 3 कापणी झाल्यानंतर याची वाढ थोडीशी मंदावते, त्यावेळेस त्याच्या मुळाला हवा खेळती करण्यासाठी म्हणजे सरी फोडण्यासाठी 2 फूट अंतर खूप गरजेचं आहे। तर तुम्ही हा देखील चारा तुमच्या जनावर पालनामध्ये वापरू शकता। खूप भारी चारा आहे। तर तुम्हाला त्याचा थोडासा एक डेमो व्हिडिओ आपण या ठिकाणी दाखवतो मी। हे पहा, आता हा चारा साधारणतः कापणी करून 1 महिना झालेला आहे आणि 1 महिन्यानंतर पुन्हा याला 2.5 फुटापर्यंत वाढ गेलेली आहे। अजून एक साधारणतः 8 ते 10 दिवसामध्ये याची कापणी करण्यास येईल। 3 फुटापर्यंत वाढ झाल्यानंतर याला कापणी केली तरी चालेल। आता पहा, याची सरी पहा आपण कशा प्रकारे याची सरी तयार केलेली आहे हे तुम्ही एकदा व्यवस्थित पाहून घ्या। हे पहा, हे 2 फुटामध्ये अंतर सोडून ही सरी या ठिकाणी तयार केलेली आहे। तर खूप चांगला प्रकारचा चारा आहे आणि विशेष म्हणजे याला शेळी पालनामध्ये खूप महत्त्वाचं स्थान आहे। याला शेळ्या खूप आवडीने खातात, त्याच्यामुळे हा चारा तुम्ही शेळी पालनामध्ये नक्कीच वापरू शकता। तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब बटन शेजारील जो बेल आयकॉन आहे त्याच्यावरती प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा। म्हणजे येत्या काळातील नवनवीन व्हिडिओ आपले अपलोड झाल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम त्याची नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती मिळून जाईल। आपण अशाच प्रकारचे नवनवीन शेतीविषयक व्हिडिओ या आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो।